पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्रातील होमगार्ड बांधवांना कायमस्वरूपी कामावर रुजू करण्यासह इतर विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी समाजसेवक तानाजी गंगावणे यांच्या नेतृत्वात होमगार्ड बांधवांच्या वतीनं वाशिम शहरातून मुकमोर्चा काढून होमगार्ड बांधवांच्या मागण्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं. या संदर्भात होमगार्ड बांधवांच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात विविध मागण्या मांडण्यात आल्या. यामध्ये न्यायालयाच्या 10 जुलै 2018 आदेशाला स्थगिती देऊन होमगार्डला 150 दिवस काम बंधनकारक करण्यासह वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार वेतन द्यावं, लोकसभा विधानसभेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत केलेल्या कामाचा तात्काळ निधी द्यावा, इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्रातही 365 दिवस होमगार्डना नियमित काम द्यावं, 50% बंदोबस्त, 50% कवायत आणि विविध कारणास्तव सेवेतून कमी केलेल्या होमगार्डना विनाअट सेवेत सामावून घ्यावं अशा मागण्या करण्यात आल्या.